दिसतात आणि त्याचप्रमाणे आहेत ना, यांनी सर्वांनी दुर्वाक टास्क दिला नव्हतो. काय टास्क दिला? नाही टाटा, चल सावली. सर्वजण विचारत होते केत्या काका काय आहे, केत्या काका काय आहे. तर हे बघा, केत्या काका आलेले आहेत बदलापूर मधनं. भरपूर जण तुका विचारत होते, नंतर आपण बोलूया सर्वांशी. पण आता सध्या इथं मॅच चालू, 45 किलो वजनी गट आणि केत्या काका सरपंच आहे, मी पंच आहे आणि त्या ठिकाणी बाबा एक आहे. चला जय रामेश्वर. मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या अक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सरचे सरचे स्वागत करत आहे. आणि इकडे आहे आता दादा प्रणील तोडणकर. आणि आज आहेत ना, आता आपली एक मॅच संपवून झालेली आहेत, म्हणजे 4 ते 5 झाले आहेत. आणि आता आम्ही ज्या मॅचला पंचवत आहोत ना, ती मॅच पण संपलेली आहे. सो हे बघा, आता पुढच्या साईडला हे किती किलोची मॅच चालू आहे? 35 किलोची मॅच चालू आहे समोरच्या साईडला. तर मित्र, ही आता इकडे 45 किलोची मॅच आहे चालू होत आहे. आणि समोरचे प्लेयर बघा आलेले आहेत, कातळेश्वर कशेळी दुर्गवाडी. सो मित्र हो, मी आता जाते ना आडिवऱ्यात, म्हणजे आमच्या उत्सवातनं जरा बाहेर आलो आहे मी रामेश्वर मंदिराच्या परिसरात ना. कारण आहेत ना, आडिवऱ्यात जाते ना कारण मला चप्पल घ्यायचे आहेत, कोल्हापुरी चप्पल. अरे यार, म्हणजे मी सदरो कुर्तो सदरोने पायजमा घेतले, तर त्याच्यावरती आहेत ना शूज तर एवढे म्हणजे होत नाही, सूट नाही होत आहेत. सो म्हटलं, आणि जीन्सवरती पण तो सदरो एवढं खास नाही वाटत आहे. तो म्हटलं मग आता आपण कोल्हापुरी चप्पल घेऊया. आणि माका आहेत ना आता त्या ठिकाणी जाऊक, म्हणजे रामेश्वर मंदिराचा उत्सव असलो ना की त्या परिसरातनं आमका 5 मिनटं पण बाहेर पडूसा वाटत नाही. आणि आता माझं अर्धा पाऊण तास तिकडे जाणार आहे. कसं तरी जीव म्हणजे काळजावर दगड ठेवून मी त्या ठिकाणी जात आहे. बघू, आज लहान मुलांचे सामने होते म्हणून माका वेळ मिळालो. उद्यापासून परत पुढचे 3 दिवस तो आम्ही तिकडेच असणार पूर्ण दिवस. आणि हो, सदरो आहे ना माका परवा घालायचं आहे, शिवरात्रीत घालायचं आहे. आणि त्यावरती कोल्हापुरी चप्पल हव्यात. सो मी आता जात आहे आणि पुढचे 2 दिवसात माका वेळ नाही मिळणार आहे. सो म्हटलं आज वेळ मिळालो, कारण लहान मुलांचे सामने आहेत त्या ठिकाणी. सो पटकन जाऊन येते आणि बघूया आपल्या कोल्हापुरी चप्पल कशी मिळते ते. सो मित्र, फायनली आपण आडिवरे गावात पोहोचलो आहे. हे बघा, हे आडिवरे गाव, बाजारपेठ बोलू शकतो, पेठ बोलतात. आणि समोरच्या साईडला नाही, आतमध्ये महाकालीचं मंदिर. हा, हे महाकालीचं मंदिर आहे इथे. आणि आपल्याला जायचं आहे या ठिकाणी. हे दीपक ना? ओके. तर आहेत ना मागं या ठिकाणी माझा भाव प्रणव बोललो होतो की इकडे चप्पल चांगले मिळतात म्हणून, कोल्हापुरी चप्पल. सो या ठिकाणी मी आता घाई गडबडीत आलाय. प्रणवने सांगितलं ना? हा, प्रणवने सांगितलं. पॉलिश करायचं म्हणून कलर कसा? ओके. तर मित्र, हे अजून पॉलिश करायचे आहे, फिटिंग करायची. आवाज पुढे, हे आवाज वाले आहेत. आवाज आले अजून आहेत कुठले दुसरे पॅटर्न? आवाज आले हवे ना? हा, आवाज आले. अजून दुसरे आहेत का कुठले म्हणजे पॅटर्न असे कोल्हापूरमध्ये? हा, जरा बघायला मिळाले तर बरं होतं. असं ओके. अजून सिंगल विणी अशी, सिंगल विणी. सिंगल विणी म्हणजे अच्छा अच्छा. हे विरूचे आहेत ना? तर मित्र, हे विरून आहेत ना, पॉलिश मारून दिलेले विरून. पण दीपक दादाकडे चप्पल घेतलेले. सो चला दादा, येतो मी आता. ओके, ऋषभ नाव ना? हा ऋषभ. प्रणवकडे पाठवून द्या. हा काय? ओके ओके. सो मित्र आहेत ना, मी चप्पल वगैरे सिलेक्ट केलेले आहे. आणि ते चप्पल आहेत ना आता बांधायचे म्हणजे ते फिटिंग करायचे आहेत ना दादा? फिटिंग ते चप्पलची फिटिंग करायची आहे. मी आता चप्पल खायची घेतलं आणि ते तुमका दाखवत बसत नाही. उद्याच बघा तुम्ही, आता पुढच्या ब्लॉगमध्ये तुमका कळत खायची चप्पल आहे ते. आणि आता मी इकडनं जात आहे, कोंब्यात जात आहे, अर्जुनला घेऊन जायचं आहे. अर्जुन बोलतोय की दादा माझ्या जत्रे घ्यायचं आहे म्हणून. सो आता मी जाताना मग अर्जुनला घेऊन जात आहे. सो मित्र, फायनली मी आता पोहोचलो आहे कोंब्यात. अर्जुन आर्यन तिकडे माळ्यावर आहे. हा हो, तू येत आज? चल, कधी आहे? उद्या ये. मग रात्री येणार आहो आम्ही, आम्हाला रात्री येणार आहे नाटक बघू. वस्त्ररण आज वस्त्ररण आहे. आमचा हिरो बघा तयार होत आहे, शर्ट मस्त आहे इकडे. मग काय घेतलं रत्नारी? माहित नाही तू का? बाबा आणलं. छान आहे रे, मस्त दिसतय हिरो. कोण येत त्याच्यावर? काय सावली? सावली पण आहे. सावली येत आहे, सावली आणि अर्जुन येत आहेत माझ्या बरोबर. आजी कशी आहे? विचारताय सर्वजण. आणि इकडे मामा बरोबर आहे आमचं आरव. आरव हाय कर. आणि इकडे हे बघा किंग. हे
चल सावली सो इकडे सावली आणि अर्जुन माझ्याबरोबर येत आहेत. सृष्टी येणार होता पण सृष्टीची ना परीक्षा आहे उद्यापासून. टाटा. तो मित्र हो या ठिकाणी आहेत ना आता 35 किलोचे फायनल चालू आहे आणि इकडे आपले अध्यक्ष किरणजी चोडणकर आपल्या अभ्यंकर काकांनी थेट घेऊन आले. काय कोट मैदान. ओके मिरवीत हा नवलाई मिरवीने टॉस वीर मैदान घेतलेला आहे आणि या ठिकाणी आता पंचायत सौरभ वाडेकर वेद पाटील आणि गौरव तोडणकर. अरे अरे थँक्यू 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 आपले लालबाग फोर्टचे फॅमिली मेंबर्स आहेत तोडून करत आहेत. अरे भावकी आहेत. अरे काय लालबाग सार्वजनिक उत्सव म्हणतो. अरे मुंबईचा राजा मग आलो की आम्हाला भेटेल. अरे थँक्यू थँक्यू आता भेटू त्यांच्याबरोबर आला. ओके आला बरोबर आलो आणि अच्छा अच्छा ठीक आहे. दर्शन घेतलात घेतलं तुका दाखवतोय. 45 किलोची मॅच सुरू आहे फायनल. मित्र हो रेड वाले ब्लॅक वाले आहेत ते मुली जिंकलेले आहेत बघा या ठिकाणी आहेत ना. 45 किलोची फायनल मारलेली आहे. वा टीमचं नाव काय तुमच्या? संघर्ष पावस 45 किलो. अरे कॉंग्रॅच्युलेशन. हे मारण्या सांगत होते कोच बाहेरच्या कोच आहे. अच्छा चालेल ठीक आहे. ऑल द बेस्ट आणि फ्युचर साठी. आणि त्याचप्रमाणे मित्र ओके मिऱ्यावरून आले रत्नागिरीत ना. अच्छा 45 साठी बरोबर. आणि फायनल पण म्हणजे मस्त झाली फायनल. अटीतटीचा सामना झालो खरंच. काय नाही नेक्स्ट टाइम ऑल द बेस्ट गाजवून टाका पुढच्या वेळी. हा पुढच्या वर्षी प्रॅक्टिस करून वाजव वाजव हा काय. चला ठीक आहे चला भाऊ. आता अजून आपले किती सामने व्हायचे आहेत? ही पण फायनल आहे ना. 35 किलो 30 किलो झाली ना फायनल. फायनल आहे ना. तर मित्र हो महिलांचा आता अंतिम सामना आहे तो आपण बघूया कशा प्रकारे होत्या. बाकी 30 किलो 35 किलो 45 किलो मुलगे आहेत ना फायनल झालेली आहे. 35 किलोची फायनल चालू आहे त्या ठिकाणी. तर मित्र हो नवलाई मिरवी 31 आणि हे 37. इकडे कोच काय कोचिंग करतात ते आपण बघूया. इकडे जास्ती असते खच्या टीमचे तुम्ही दत्त देवस्थानचे चिअर बॉईज आहेत. इकडे बाहेरनं चिअर्स करतायत. दत्त देवस्थान 35 किलो मुलगे विजयी झालेले आहेत. अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. हे या ठिकाणी आहेत मित्र हो आपले फॅमिली मेंबर्स आणि माझ्या गावातलेच मुली आहेत. हो नाव काय तुझा? तुझं काय?
बाबा सनील वेली पायल विलास जोए मी सावरत सावरतले मुंबईला असते हां अच्छा तुझा पायल विलास जोए पायल जोए तुझा मुग्धा मंगेश मुग्धा मंगेश श्रेया सर्व आपल्या गावातलेच मुले आहेत आणि आपले यूट्यूब फॅमिली मेंबर्स आहेत आणि त्याचप्रमाणे आहेत ना यांनी सर्वांनी दुर्वाक टास्क दिल्याने होतो काय टास्क दिल्याने ओके तर सर्वांनी ह्यांनी आहेत ना दुर्वाक टास्क दिल्याने माका हाक मारा सो त्याचप्रमाणे दुर्वान माका हाक मारल्याने आणि नाही जाय आमची आहे ना आता क्रिकेटची मॅच आहे म्हणून वेद इकडे आता ट्रॅक पॅन्ट सिलेक्ट करतात वेद हो कलर चांगलो आहे हो ना ब्लॅकच चांगलं वाटत ना ब्लॅक सगळ्यावर शेवटचा सामना आहे आमचा आता म्हणजे ह्या दिवसातला शेवटचा सामना क्रिकेट मॅच अरे हा ब्लॅक घेत घेतात की हाय की घेता काय अर्थात एक्सेल बघा संदेशचं दुकान आहे इतर वेळी पण संदेश घराशी आपल्याकडे मिळतील ना संदेशमुळे जर तुम्ही गावकडे आला आणि तुमका ट्रॅक पॅन्ट्स किंवा इतर टी शर्ट्स किंवा काही काही कपडे हवे असतील तर ते सर्व प्रकारचे मिळतील ना सर्व प्रकारचे सो मित्र हो ही बघा ही आहेत ना ही पॅन्ट वेदने सिलेक्ट केलेली आहे ही बरी आहे वेद प्लेन पण आहे काय झाकडू माकडू नाही आहे चांगली वाटतंय माहिती घे खेळूसाठीच घ्यायचे ना माहिती घे चांगली आहे हो आता आमची क्रिकेटची मॅच सुरू होत आहे झालेली आहे आणि बॅटिंग आलेली आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की आमचे अजून 11 प्लेयर नाही झालेले आहेत त्यामुळे नशीब बॅटिंग आलेली आहे तोपर्यंत हळूहळू जमा होतील आणि आता आम्ही इकडे पॅव्हिलियनमध्ये डकआउटमध्ये आलो आहे या ठिकाणी बॅट आहे ना चलो जा हाय बॅट आहे ना आपल्याकडे एक बॅट झाली आणि दोन बॅट हो आमची मॅच आहे इकडे आता आहेत ना ओपनिंग करतील बाळू प्रथमेश तोडणकर आणि आपले क्रीडा प्रमुख जयदीप तोडणकर ओपनिंगला जात आहेत थँक्यू थँक्यू आणि इकडे अर्जुन खेळतायस ना उतरतायस काय आणि किती आहे का पण आलेले आहेत काय यार किती वाट बघायची प्लेअर किती आले आपले एक तीन चार पाच छे सात आठ नी नऊ पंकज पंकज यार पंकज वेद आलो आज बेस्ट लक बाळा सो फायनल मित्र हो एक मॅच जिंकला आम्ही कशी तरी जिंकत हरला सॉरी माझ्या लक्षात नव्हतं हरला होते कारण जिंक तशीच आली होती मॅच चांगली होती किती आहे कारण 2-6 आडच टाकला ऑफ साईड टाकलं ना तो बॉल भेटलोच ना तो आता बॉल शोधू जायचा हे आता आमचे थकलेले सर्व प्लेअर या ठिकाणी उभे आहेत आणि पंकज जो डाय मारून रनआउट झालो ना हे बघा रनआउट झालो पण जरा चांगली डाय मस्त मारली नव्हती एवढा कव्हर नाही होत होता म्हणून दाखवू नाही मिळाला पण ठीक आहे आणि आता या ठिकाणी आपले आजचे 2 दिवसाचे सर्व कार्यक्रम म्हणजे स्पर्धा आहेत ना ते आटोपलेले आहेत आणि इकडे उद्यापासून हे बघा या ठिकाणी उद्यापासून आहेत ना 55 किलो आणि खुला गटचे सामने सुरू होतील 3 दिवस आज माझी इकडे बहीण आलेली आहे पुण्यात ना अमृता तोडणकर तुका बघून मला खरंच खूप खूप बरा वाटला किती दिवसापासून भेटला नव्हता आपण रुपया दादा पण आलो मुंबईत ना कसं आहेस बरं आहेस ना भरपूर दिवसाने आलो तू पण अरे थँक्यू थँक्यू हा सो मित्र हो दिवसभराचे सर्व कार्यक्रम तुम्ही बघितला वशाला एन्जॉय केला वशाला आणि आता आहेत ना दिदी आली आहे आणि त्याचप्रमाणे अर्जुन आणि सावली पण आला आहे तर माहिती आता माका आहेत ना त्यांनी हा अंतरून टाकून सांगितलं आहे सो मी आधी पहिल्यांदा ह्या अंतरून टाकून घेत आहे नाटकासाठी जागा अडवून घेत आहे हे बघा अशा प्रकारे जागा अडवलेली आहे इकडे भरपूर जणांनी आणि ह्या साईडला अजून अंतरुणं हळूहळू पडत जातील खांबाजवळ लागते काय ह्या अशा प्रकारे घरच्यांचं काम दरवेळी ठरलेलं असतं आज दिदी आलंय ना आजपासून पुढचे 3 दिवस अजून मला अशा प्रकारे काम लागणार आहे लवकर जायचं आणि जागा अडवून ठेवायची हे बघा या ठिकाणी काय ती नाटकाची तयारी दाखव दाखव नाटकाच्या अगोदर एनर्जी ड्रिंक रेड बुल इकडे आमचे गोप्या राकेश दादा ऑल द बेस्ट आज आपल्याला
चला मी तुमका भोवतीचा एक भजन ऐकवतोय, भोवतीत भजन चालू आहे आता, कारण इथे या भोवतीत आहेत ना वेगवेगळी खूप खूप सुंदर सुंदर अशी भजन म्हणत असतात सर्व भक्तगण. सो आता त्याच्या भजन चालू आहे आता मी तुमका ऐकवतोय. नवीन स्टॉक आलाय. चल घे उचल रे मजा बघतो. तू आहे नरम आहे रे, दोन लागते. पाच झाले. सो मी बघा आता सर्व पब्लिक आहेत, जरा नाश्ता वगैरे करून फ्रेश वगैरे होऊन परत पुन्हा एकदा या ठिकाणी येत. व्लॉगिंग पण चालू आहे.
आणि मित्र हो अशा प्रकारे आपला दुसरा अंक संपलेलो आहे नाटकाचं आणि सर्व पब्लिक आता घराशी चालले आहेत आणि आम्ही पण घराशी जाता आहे. आज तो दुसरा दिवस पण संपलेलो आहे. या साईडला वेद बाईक चालवत आहे, मागे मी बसलेलो आहे. तर मित्रांनो आजचा हा व्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.